नमस्कार सर्वांना, शुभ दीपावली। आज असा व्हिडिओ शूट करण्याचं कारण की आज माझ्यासमोर कुणीच नाही जे माझ्यासाठी व्हिडिओ शूट करेल। माझे सगळे मित्र गावाला गेले आणि त्यामुळेही मला सेल्फी कॅमेऱ्याने व्हिडिओ काढावा लागतोय। मला आज एक छान गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे आणि ती म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये काही लोक असे असतात की जे खरंच आपल्यासाठी मार्गदर्शकाची भूमिका बजावत असतात। आपले काही मित्र असे असतात की जे आपल्या जीवनामध्ये प्रकाश आणण्याचं काम करत असतात। आपल्या जीवनामध्ये आहे त्याच्यापेक्षा प्रगती करण्यासाठी आपल्याला ज्या लोकांची मदत होते त्यामध्ये काही मित्र असतात। माझा एक मित्र आहे, त्याची मी तुम्हाला गोष्ट सांगतो। आता परवा मी रामकृष्ण मठ पुणे येथे गेलो होतो। त्या ठिकाणी मला माझा एक मित्र भेटला आणि भेट झाल्याच्या नंतर त्याला माहिती आहे की मी पुण्यामध्ये असल्यापासून रामकृष्ण मठामध्ये जात असतो आणि स्वामी विवेकानंद हे माझे प्रेरणास्थान आहे। तर काय झालं की जो मित्र मला रामकृष्ण मठामध्ये भेटला त्या ठिकाणी त्यांनी मला विचारलं की तुम्ही एवढे दिवस झाले इथे येत आहे, तर तुम्हाला फर्स्ट टाइम कुणी आणलं होतं? तर मला मी लगेच आठवलं, तर मला नाव आठवलं माझ्या एका मित्राचं, त्याचं नाव आहे रोहित। तर मी विचार केला की रोहितने मला इथे आणलं, त्याच्यानंतर कंटिन्युअसली रोहित पण इथे येतोय, म्हणजे काय तर त्यालाही या गोष्टीची आवड आहे। मग आपल्याला काही मित्र असे असतात की जे आपल्याला काही असं ठिकाण दाखवतात की ज्यामुळे आपण आपल्या विचारांमध्ये प्रगती मिळवतो आणि आपल्या विचारांमुळे आपण आयुष्यामध्ये प्रगती करतो। रोहितने काय केलं, मला एका चांगल्या ठिकाणी घेऊन गेला। आज सकाळी रोहितचा कॉल आला होता, मग आमचं बोलणं सुरू होतं। त्यांनी कॉल का केला होता, कारण मी हा जो व्हिडिओ शेअर करतोय त्यांनी मला सांगितलं की हा खूप चांगला इनिशिएटिव्ह मी चालू केलेला आहे आणि हा मी कंटिन्यू करावा। आणि त्याच्यामध्ये काय मला जाणवलं की रोहित दरवेळेस प्रत्येकाला इन्स्पायर करत असतो, चांगल्या दिशेला घेऊन जात असतो। माझ्या बर्थडेला त्यांनी मला एक छान बुक गिफ्ट दिलं, त्यामध्येही प्रेरणादायी विचार होते आणि तो प्रत्येकाला एक पुस्तक भेट देतो जेव्हा कुणाचा वाढदिवस असतो। याच्यामध्ये काय दिसतं मित्रांनो, तर आपल्या जीवनामध्ये काही लोक असे असतात की जे आपल्याला मार्गदर्शकाची भूमिका बजावत असतात। म्हणजे काय तर आपण इतरांना काय देऊ शकतो, तर इतरांना चांगल्या दिशेला घेऊन जाऊ शकतो। जसं दीपावली हा दिव्यांचा म्हणजे प्रकाशाचा उत्सव आहे, तर आपण इतरांच्या जीवनामध्ये प्रकाश आणण्यासाठी काय करू शकतो। जसं आपण म्हणतो की हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण, फूल खुशियों की बाटे सभी में, सबका जीवन भी बन जाए मधुबन। आपण इतरांच्या जीवनामध्ये सुंदरता आणण्यासाठी, प्रगती करण्यासाठी किंवा त्यांचं जीवन अजून चांगलं बनवण्यासाठी काय करू शकतो, तर हा दीपावलीचा पर्व जो आहे याच्यामध्ये आपण एक करू शकतो की इतरांना आपण चांगले विचार देऊ शकतो। सकाळी फोनवर बोलत असताना रोहितची आणि माझी ही चर्चा झाली की आपण काय करूया, तर आपण चांगल्या गोष्टी